आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी 1 वाटी रवा आणि 1 वाटी मेथी वापरून खूपच हेल्दी आणि टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहोत। चला तर लगेच सुरुवात करूया। त्यासाठी इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे। साधारण 200 ग्राम रवा आहे हा। जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा, तोही तुम्ही वापरू शकता। त्यानंतर इथे मी 1 वाटी रव्यासाठी अर्धी वाटी दही घेतलेला आहे, ते यात घालायचे। आंबट दही घ्यायचं म्हणजे खूप छान चव लागते। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ। दही सुरुवातीला मिक्स झालं की यामध्ये पाणी घालायचं आहे। ताक वापरणार असाल तर 1 वाटी ताक घालायचं आहे। सर्व गाठी व्यवस्थित मोडून घ्यायच्या। मी इथे अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे। चवीप्रमाणे मीठ घालायचे। मीठ पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ। रवा आपल्याला दह्यामध्ये चांगला भिजवून घ्यायचा आहे। अशा प्रकारे बघू शकता तुम्ही सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचंय। यावर आपण आता 10 ते 15 मिनिटं झाकण ठेवून घेऊ। तोपर्यंत आपण आता बाकीची तयारी करून घेऊ। इथे एका स्टीमर मध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवायचंय। साधारण 2 ग्लास पाणी मी इथे स्टीमर मध्ये उकळायला ठेवलेलं आहे। आता यावर आपण झाकण ठेवून घेऊ म्हणजे पाणी पटकन गरम होईल। तोवर आपण आता एका डब्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊ। आता साधारण 10 मिनिटं झालेली आहेत। आता रवा पण छान भिजलेला आहे, छान फुललेला आहे, बघू शकता तुम्ही। परत एकदा मिक्स करून घेऊ। त्यात आता 1 वाटी बारीक चिरलेली मेथीची भाजी घालते मी। भाजी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे। त्यानंतर यात 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालते मी। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। बऱ्याचदा लहान मुलं मेथी खायचा कंटाळा करतात, त्यांना जर अशा प्रकारे जर वेगळे पदार्थ बनवून दिले तर ते आवडीने खातील। रवा पाणी शोषून घेतो। आता हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय मला, त्यात मी थोडंसं पाणी घालते। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। साधारण इडलीचं बॅटर असतं त्याप्रमाणे बॅटर भिजवून घ्यायचंय। त्यात आता 1 चमचाभर तेल घालते मी। तेल घातल्यामुळे ढोकळा हलका होतो आणि छान चकाकी पण येते ढोकळ्याला। मिक्स करून घेऊया। त्यानंतर इथे मी हे लेमन फ्लेवरचं इनो घालते। तुम्ही त्याऐवजी सोडाही वापरू शकता। त्यावर आपल्याला चमचाभर पाणी घालून इनो ऍक्टिव्ह करून घ्यायचंय। लगेचच हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। इथे मी 1 पॅकेट इनोचा वापर करत आहे। जर तुम्ही सोडा वापरणार असाल तर तुम्ही 1 टीस्पून खाण्याचा सोडा वापरू शकता। आता इनोच्या सर्व गुठळ्या पण व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत। आता पटकन आपल्याला हे बॅटर ग्रीस केलेल्या डब्यात ओतून घ्यायचंय। डब्याला आपण टॅप करून घेऊया। आता आपण हे बघून घेऊ, पाणी पण छान उकळायला लागलेलं आहे। ही स्टेप खूप महत्त्वाची आहे। स्टीमरचं पाणी आधीच उकळतं असलं पाहिजे, कारण ढोकळ्यामध्ये आपण सोडा वापरतो। सोडा किंवा इनो ऍक्टिव्ह असताना जर त्याला हीट मिळाली तर ढोकळा छान फुलतो। त्यात आता ही कढी ठेवून घ्यायची आहे। त्यावर हा डबा आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे। आता याला 15 ते 20 मिनिटं मीडियम फ्लेमवर स्टीम करून घ्यायचंय। आता साधारण 20 मिनिटं झालेली आहेत। आपला ढोकळा पण छान फुललेला आहे, छान तयार झालेला आहे। यात फक्त एकदा आपण ही सुरी रोवून बघून घेऊ। सुरी बघा क्लीन निघते, म्हणजे ढोकळा व्यवस्थित स्टीम झालेला आहे। आता हा ढोकळा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे। ढोकळा थंड होतोय तोवर आपण फोडणी तयार करून घेऊ। फोडणीसाठी 1 चमचाभर तेलात 1 चमचा मोहरी घालायची आहे। त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत त्या घालते। त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे। आता गॅस बंद करून घ्यायचा आहे। त्यानंतर 1 चमचा पांढरी तीळ घालते मी यात। त्यानंतर थोडासा पाव चमचा हिंग घालायचा। आता ही फोडणी आपली तयार आहे। आता इकडे ढोकळा पण पूर्ण थंड झालेला आहे। याला आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊ। त्यासाठी सुरीने आधी साईडच्या ज्या कडा असतात त्या सोडवून घेऊ। आता याला एका प्लेटवर उलट करून घ्यायचं। हाताने थोडंसं टॅप करायचं म्हणजे ढोकळा आरामात निघतो। तर तुम्ही बघू शकता ढोकळा खाली चिकटला नाहीये आणि छान जाळीदार देखील झालेला आहे, छान फुललेला आहे। लक्षात ठेवायचे की ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतरच डब्यातून उलट करून काढून घ्यायचा, नाहीतर ढोकळा डब्याला चिकटून राहू शकतो।
ढोकळा पूर्ण थंड झाल्यानंतर मगच कट करायचा आहे, नाहीतर तो सुरीला चिकटून बसतो। मेथी घातल्यामुळे ढोकळा अजून जास्त हेल्दी तर होतोच आणि त्याचा छान हलकासा फ्लेवर पण या ढोकळ्याला येतो। आता आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकाराचे तुम्ही पीसेस करून घ्यायचे। आता इथे ढोकळा मी पूर्ण कट करून घेतलेला आहे। तुम्हाला एक पीस मी काढून दाखवते। बघू शकता तुम्ही ढोकळा किती छान फुललेला आहे, छान स्पॉन्जी देखील झालेला आहे, याला जाळी देखील मस्त आलेली आहे। आता ही तयार करून घेतलेली फोडणी यावर घालते मी। जर तुम्हाला थोडासा आंबट गोड आवडत असेल ढोकळा तर फोडणीत थोडंसं अर्धा कप पाणी घालायचं आणि चमचाभर साखर घालू शकता तुम्ही। त्यानंतर मस्त छान ताजी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे। किसून घेतलेला ओला नारळ देखील तुम्ही यावर घालू शकता। तर तयार झाला मस्त स्पॉन्जी असा एकदम इन्स्टंट रवा मेथी ढोकळा। कुठलेही डाळ किंवा तांदूळ न भिजवता एकदम इन्स्टंट हा ढोकळा तयार होतो। चवीला तर खूपच अप्रतिम लागतो। हा ढोकळा तुम्ही सॉस सोबत खा किंवा हिरव्या चटणी सोबत खा किंवा असाच खा, एकदम मस्त लागतो। सकाळी नाश्त्याला तुम्ही बनवू शकता किंवा मुलांना टिफिनलाही देऊ शकता। तुम्हीही अशा प्रकारे झटपट तयार होणारा हा हेल्दी ढोकळा नक्की बनवून बघा। रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा। अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया छानशा रेसिपी सोबत। धन्यवाद।